आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। वैभव नाईक सातत्याने म्हणतायत की मी उद्धव ठाकरेंचा निष्ठावान आहे, उद्धव ठाकरेंची साथ कधी सोडणार नाही। अशा सगळ्या बोगस वार्ता करतायत। खरं तर निष्ठेचा आणि वैभव नाईकाचा काही संबंध नाही, लांबपर्यंत नाही। म्हणजे निष्ठेचा दाखला तर वैभव नाईकाच्या घरची लोक नाही देणार, की हा कोणाची तरी निष्ठावान आहे हे त्यांनाच माहीत नाही। असं असताना सातत्याने काहीतरी स्टेटमेंट देणं की मी पक्ष सोडणार नाही वगैरे, अरे बाबा किती वेळा तू शिंदे साहेबांकडे जाऊन काय काय बोलला आहेस, किती कामं करून घेतली आहेस, कधी कधी कुठे कुठे कसा भेटला आहेस हे अनेकांना माहिती आहे। वेगळं सांगायची गरज नाही। आणि कोणाला काय काय बोलला आहेस हेही सगळ्यांना माहिती आहे। म्हणून निष्ठेच्या वार्ता वैभव नाईकांनी करू नये। मागच्या काही काळामध्ये जेव्हा वैभव नाईकाला विचारलं की बाबा येतोस काय आमच्या सेनेमध्ये, शिवसेनेमध्ये, वैभव नाईकांनी सांगितलं की राणेंचं काय, राणेंना सांगा कुडाळ मालवणमधून जर ते नाही लढवणार आणि तुम्ही मला खात्री दिली की मलाच तिकीट मिळणार कुडाळ मालवणमधून, तर मी 100% तुमच्याकडे येतो। हे बोलला का नाही हे एकदा वैभव नाईक ज्या मंदिरात सांगेल, जिथे बोलवेल, देवावर हात ठेवून वैभव नाईकांनी सांगावं की ही चर्चा झाली की नाही। असं असताना मी उद्धव ठाकरेंचा, मी असा, मी तसा, अरे स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी किंवा काही करून उद्धव ठाकरे तेल लावत गेले पण मी आमदार राहिलो पाहिजे, ह्या गणितामध्ये वैभव नाईक आहे। त्यांना उद्धव ठाकरेचं काही घेणं देणं नाही। उद्धव ठाकरे काय करतात, कुठला पक्ष चालवतात त्याच्याशी काही घेणं देणं नाही। वैभव नाईक हा शिवसेनेत का आहे, कारण का आम्ही काँग्रेसमध्ये गेलो, नाही तर ह्याचा शिवसेनेशी काही संबंध नाही। असे निष्ठावान कधीपासून झाले आम्हाला काही कळलं नाही। पण ठीक आहे, माझं म्हणणं एवढंच होतं की वैभव नाईक हा खोटारडा आहे। आजपर्यंत उद्धव ठाकरेंना खोटं बोलत आला, त्यांना एक वेगळं चित्र दाखवत आला की राणे असे तसे, आणि मलाही सगळी जिल्ह्यातली खाल्ली शिवसेनेच्या नावावर, म्हणजे जेव्हा शिवसेना त्यांच्याकडे होती। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।